मित्रांनो नमस्कार। राज्यातील शिक्षकांना ऑनलाईन पद्धतीद्वारे प्रशिक्षण देण्यासाठी ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्म तयार करण्याबाबतच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय असून हा शासन निर्णय दिनांक 16 मार्च 2021 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे। कोविड-19 काळामध्ये ऑनलाईन प्रशिक्षण अतिशय महत्त्वपूर्ण झालेले असून ते सर्वांना अनिवार्य करणं आणि ते प्राप्त करून घेणं महत्त्वपूर्ण झालेलं आहे। राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांना शिकवण्यात येणारा अभ्यासक्रम संकल्पना शिक्षकांद्वारे मुलापर्यंत सुलभरित्या पोहोचविण्यासाठी शिक्षकांना अध्ययन पद्धतीमध्ये आवश्यकतेबद्दल सुधारणा करण्यासाठी विविध विषयाचे प्रशिक्षण देण्यात येते। राज्य शासनाद्वारे दरवर्षी प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शिक्षक अध्ययनासाठी कितपत करतात? प्रशिक्षणामुळे अध्यापन सुलभ झाले का? अध्ययन पद्धतीमध्ये सुधारणा बदलामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ झाली किंवा कसे? या बाबीचे मूल्यांकन करण्यासाठी कोणती ऑफलाईन ऑनलाईन पद्धती अस्तित्वात नाही, त्यामुळे ऑनलाईन पद्धतीद्वारे विविध कौशल्यांचे प्रशिक्षण देण्यासाठी ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्म तयार करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता। उच्चस्तरीय समितीने 19/10/2020 रोजी झालेल्या बैठकीत ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्मच्या प्रस्तावास मान्यता दिलेली आहे। उच्चस्तरीय समितीने ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्म तयार करण्यास मान्यता दिली आहे। राज्यातील शिक्षकांना ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यासाठी ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्म तयार करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे। सदर प्रकल्पासाठी 30 कोटी रुपये खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे। या निर्णयाद्वारे ऑनलाईन टीचर ट्रेनिंग प्लॅटफॉर्मसाठी निविदाद्वारे संस्था निवडण्यासाठी पहिला टप्पा म्हणून 3 कोटी रुपये इतकी रक्कम संचालक राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अधीनस्थ ठेवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे। मित्रांनो, याच्यानंतर जी काही आपल्यासमोर या अनुषंगाने वेगवेगळे अपडेट येतील त्याच्यासाठी आपण तयार राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ऑनलाईन प्रशिक्षणासाठी सर्वानुमते संमती देणं आणि त्याच्यामध्ये सहभागी होणं, ते सर्व कौशल्य प्राप्त करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे। अशा प्रकारचे शैक्षणिक सर्व व्हिडिओ विद्यार्थ्यासाठी आणि शिक्षकासाठी या चॅनल उपलब्ध होतील। जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा। पुनश्च आपले आभार, धन्यवाद।